केस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। वैश्य म्हणजे वाणी आणि वाणी म्हणजे वैश्य, परंतु काही प्रशासकीय लोकांच्या चुकीचा त्रास समाजाला भोगावा लागतोय। समाजानं जबाबदारी टाकली, त्यांचीही जबाबदारी होती, त्यांनी लक्ष न घातल्यानं समाजाला या परिस्थितीतून जावं लागतंय असं मत भाजप जिल्हाध्यक्ष राजन तेलींनी व्यक्त करत केसरकरांचं नाव न घेता भाष्य केलंय। खरं म्हणजे काही लोकांच्या प्रशासनातल्या चुकीचा अर्थ लावल्यामुळे आज वैश्य समाजाला त्याचा त्रास भोगावा लागतो। या जिल्ह्यात किंवा रत्नागिरी जिल्ह्यात जे वैश्य बांधव आहेत, पूर्वी वाणी लावायचे आणि नंतर मग काही ठिकाणी वैश्य लावायला सुरुवात झाली। रत्नागिरी वगैरे वैश्य लावायचे, काही ठिकाणी वैश्य वाणी लावतो। आम्ही शासनाला वेळोवेळी पटवून द्यायचं काम केलं की वैश्य म्हणजेच वाणी आणि वाणी म्हणजेच वैश्य। तर काही या प्रशासनातल्या लोकांना असं वाटतं की वैश्य ही पोट जात आहे। आम्ही सातत्याने सांगण्याचा प्रयत्न केला। मग 2008ला शासनाला आम्ही हे जे पटवून सांगितलं, त्यावेळेचे जे मंत्री महोदय होते त्यांनी एक तात्पुरता एक जी आर काढला होता शासनाचा की वैश्य म्हणजेच वाणी आणि वाणी म्हणजे वैश्य असं समजावं। 2008ला हे आल्यानंतर एक मुंबईची केस झाली मुंबई हायकोर्टात। मुंबईचे महापौर महाडेश्वर यांच्या विरुद्ध जे काँग्रेसचे उमेदवार होते ठाकूर म्हणून, त्यांनी त्या जी आरला चॅलेंज केला आणि तो चॅलेंज केल्यानंतर हायकोर्टाने रद्दबातली केली। प्रश्न एवढाच होता, हायकोर्टाने म्हटलं की मग हे करायला हरकत नाही, पण त्याची प्रोसिजर फॉलो केलेली आणि म्हणून मग शासनाला विनंती केल्यानंतर बापट समिती त्या ठिकाणी आली आणि मग जिल्ह्यात जाऊन तो अहवाल तयार करण्यात आला। पण दुर्दैवाने बापटसर गेल्यानंतर तो अहवाल तसाच शासनाने धुळकात पडला होता, जास्त कोणी जर लक्ष दिलं नव्हता। मध्यंतरी पुन्हा एकदा मंत्रालयात या संदर्भातली बैठक झाली आणि ती बैठक झाल्यानंतर पुन्हा नव्याने याची सुरुवात झाली। तर तोपर्यंत गायकवाड म्हणून त्या ठिकाणी त्या कमिटीवर आले आणि मला अशी परवा एक गेल्या 15 दिवसात बातमी समजली की गायकवाड अहवालाने हे पण अमान्य केलं आणि आम्हाला जो त्या जी कमिटी आली होती राज्य सरकारने, त्यांनी असा सल्ला दिला की आपल्या सगळ्यांना या संदर्भातलं कोर्टात तुम्हाला जावं लागेल। मी आता ते सगळे राज्य सरकारकडून पेपर त्या ठिकाणी मागवले आणि सगळ्यांना बरोबर घेऊन याच्यातले जे नातेबांधव आहेत, जे दिलीप नार्वेकरांसारखे अनुभवी वकील आहेत, त्यांना बरोबर घेऊन या विषयाचा कायमस्वरूपी निर्णय त्या ठिकाणी लावून घ्यावा। आणि म्हणूनच राज्याचे उपमुख्यमंत्री महोदय यांना मी विनंती केली की या समाजाला सातत्याने ग्रामीण भागातला पण अन्याय होतो। समाज एकच आहे, आपले लोक प्रामाणिक आहेत, परंतु समाजातल्या नेते मंडळींचा पाठपुरावा नाही आणि म्हणून ही गोष्ट थोडीशी अडचणीची झाली। आपल्याला यासाठी थोडंसं लक्ष द्यावं लागेल। त्यांनी आमची विनंती मान्य केली। त्यांच्या मार्गदर्शनाखाली पुढची जी दिशा आहे ती देवेंद्रांच्या मार्गदर्शनाने पुढे या समाजाला न्याय देण्यासाठी 100% भारतीय जनता पक्ष आम्ही या ठिकाणी प्रयत्न असा नव्हता की ज्यांना समाजाने जबाबदारी टाकली आणि समाजाने सातत्याने निवडून दिलं, त्यांची जबाबदारी होते की शासनातला ते एक भाग आहे। मंत्री 2 वेळा राहिल्यानंतर जे कोण आहेत ते असतील, अन्य आमदार समाजातले असतील, त्यांनी याच्यावर लक्ष घातला पाहिजे होता। दुर्दैवाने तेवढा लक्ष न घातल्यामुळे समाजाला या सगळ्या गोष्टीतून दुर्दैवाने जावं लागतं। ही खरी गोष्ट आहे आणि तीच मांडण्याचा, खरं बोलण्याचा प्रयत्न केला। मी पहिल्यांदाच बोलू, मला खोटं बोलता येत नाही, पण प्रामाणिकपणे जर प्रयत्न केला असता तर 100% हा विषय सुटला असता। कारण हा विषय खरा आहे आणि तो सुटायला कुठल्या प्रकारची अडचण असण्याचं काही कारण नाही। पण आज मी भारतीय जनता पक्षाच्या वतीने लोकांना प्रॉमिस केले की 100% या विषयावर मार्ग माझ्या नेत्यांचं मार्गदर्शन या ठिकाणी काढणार। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप।